नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आपल्या जेवणातली महत्त्वाची भाजी दाखवणार आहे, ती म्हणजे कोबीची भाजी. सुरुवात करतोय तेलापासून. गॅस सुरू करायचे. आपण इथे घेतोय 3 टेबलस्पून तेल. तेल गरम होऊन द्यायचंय. तेल गरम झालेलं आहे. आपण यात घालूया 1 टीस्पून जिरा, 1 टीस्पून राई, 15 ते 16 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळदी पावडर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या. हे सगळं मिक्स करायचंय. आपण इथे घालूया 2 बटाटे आणि पाण्यात भिजत ठेवलेले आहेत, नाहीतर बटाटे काळे पडतील. बारीक फोडी केलेले आहेत. हे मी परतून घेतलेलं आहे. आता बटाटा आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचंय. झाकण ठेवूया. छान वाफ आलेली आहे. आता आपण ह्यात बारीक चिरलेला कोबी घालणार आहोत. एक मीडियम साईजचा कोबी घेतलेला आहे. आणि आता ह्यात चवीप्रमाणे मीठ आणि मिक्स करून घ्यायचंय. काही लोक ह्याच्यामध्ये चण्याची डाळ घालतात. ती डाळ तुम्ही 1 तास भिजत ठेवायची आणि कोबी परतून झाला की त्यात ती डाळ घालायची आणि पुन्हा वाफेवर शिजवून द्यायचंय. आणि त्यावेळी बटाटा नाही घालायचा. बघूया बटाटा शिजलाय का. बटाटा शिजलाय आणि कोबी पण शिजलाय. आता आपण गॅस बंद करूया. कोथिंबीर घालूया आणि परतून घ्यायचंय. आता ही आपण भाजी काढून घेऊया. कोबीची भाजी तयार आहे. ज्यावेळी आपण नवीन स्वयंपाक शिकतो त्यावेळेला काही महत्त्वाच्या भाज्या असतात. त्यातली ही एक महत्त्वाची भाजी आहे, तेव्हा ही नक्की करून बघायची. अशा सोप्या भाज्यांसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे रुचकर मेजवानीला.